हॅलो मॅम, कशा आहात? मस्त. तुम्ही कशा आहे? मी मजेत. वुमन्स डे जवळ येतो आहे. आपला विषय आहे मेनोपॉज बद्दल. म्हणजे बऱ्याच लोकांना, बऱ्याच समाजामध्ये काही समज आहे, गैरसमज आहे मेनोपॉज बद्दल. तेच आपल्या प्रेक्षकांना आपल्याला सांगायचं आहे आपल्या पॉडकास्टद्वारे. तर आपल्याला काही समज गैरसमज लोकांमध्ये आहे किंवा मला पण काही क्वेश्चन आहेत ते आपण तुमच्याकडनं जाणून घेऊया. मेनोपॉज हा एक आजार आहे? नक्कीच नाही. मेनोपॉज हा एक आजार नाहीये, तर एक नैसर्गिक बदल आहे. तो आजार नाहीये. ओके. मेनोपॉज म्हणजे आयुष्याचा शेवट किंवा स्नायूंची ऊर्जाची ताकद कमी होते? मेनोपॉज हा आयुष्याचा शेवट नाहीये, तर आयुष्यातला एक नवीन टप्पा आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्या मसल्सची ताकद संपत नाही, तर कमी होते. मेनोपॉज मध्ये पोटावरची चरबी वाढते? अनफॉर्च्युनेटली हे खरं आहे, की मेनोपॉजच्या वेळी शरीरामध्ये होणाऱ्या हॉर्मोनल बदलांमुळे एक नॅचरल शिफ्ट येतो, नॅचरल ट्रान्झिशन होतं, की पोटावर चरबी वाढायला लागते. ओके. मेनोपॉज मध्ये सर्वांनाच एचआरटी घ्यावी लागते? HRT म्हणजे हॉर्मोन रिप्लेसमेंट थेरपी. येस. पण गरजेचं नाहीये नक्कीच, की डॉक्टर त्यांची लक्षणं, त्यांचे जे कंप्लेंट्स आहेत त्याच्यावरून ठरवतात, की कोणाला HRT द्यायला पाहिजे आणि कोणाला नाही. सो सर्वांनाच HRT घ्यायला पाहिजे असं नक्कीच नाहीये. ओके. मेनोपॉज नंतर प्रेग्नेन्सी म्हणजे राहूच शकत नाही असं असते का? निसर्गतः खरं आहे, की मेनोपॉज नंतर प्रेग्नन्सी ही राहूच शकत नाही. कारण ओके. मेनोपॉज म्हणजे अंडाशय निकामी होणं, अंडाशयाचं काम बंद होणं आणि ओके. त्यामुळे नॅचरली प्रेग्नन्सी मेनोपॉजमध्ये राहूच शकत नाही. पण मेनोपॉजच्या आधी जेव्हा पिरियड इरेग्युलर असतात, त्यावेळी मात्र कधी-कधी चुकून-माकून प्रेग्नन्सी राहू शकते ओके. आणि अशावेळी 43-44व्या वर्षी स्त्रिया आमच्याकडे येतात आणि म्हणतात, की आम्हाला तर वाटलं इरेग्युलर पिरियड असेल, पण आम्ही प्रेग्नन्सी चेक नाही केली. ओके. जोपर्यंत पूर्णपणे मेनोपॉज येत नाही आणि पिरियड इरेग्युलर आहे, त्यावेळी ओके. इरेग्युलर ओव्ह्युलेशनही होऊ शकतं आणि त्यामुळे कदाचित प्रेग्नन्सीही राहू शकते. ओके. त्यामुळे आपण कॉशियस जरूर राहायला ओके. पाहिजे आणि त्याचबरोबर काही आर्टिफिशियल टेक्निक्स आहेत, टेस्ट ट्यूब बेबी आहेत, ज्याद्वारे आपण मेनोपॉज नंतर सुद्धा डोनर ओसाइट वापरून प्रेग्नन्सी राहू शकते. पण ही ओके. प्रेग्नन्सी खूप हाय रिस्क असते, त्याला खूप मॉनिटरिंग लागतं. पण नॅचरली निसर्गतः मात्र मेनोपॉज नंतर प्रेग्नन्सी राहत नाही. प्रियाज कुकिंगला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करा. त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. नमस्कार, प्रियाज कुकिंग मधल्या पॉडकास्ट मध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आपण नवीन नवीन विषय घेऊन नेहमीच भेटत असतो. आजचा वुमेन्स डे स्पेशल पॉडकास्ट आहे आणि खूप महत्वाचा पॉडकास्ट आहे, कारण आज आपण बोलणार आहोत प्री मेनोपॉज, पेरीमेनोपॉज आणि पोस्ट मेनोपॉज तसेच हॉर्मोन्स चेंजेस बद्दल. बऱ्याच महिलांना 35 ते 40च्या दरम्यान अचानक पिरियड्स इरेग्युलर होतात, मूड स्विंग होते, तसेच हॉट फ्लशेस होतात, अँझायटी, तसेच स्लीप प्रॉब्लेम आणि वेट गेन होतं. अशा गोष्टी सुरू होतात. पण प्रश्न आहे, ते नॉर्मल आहे का? उपचार कधी करायचा आणि कुठल्या गोष्टी इग्नोर करू नये? या आपल्यासोबत एक अनुभवी गायनाकोलॉजिस्ट डॉक्टर जे आपल्याला सगळ्या विषयांवरती गायडन्स करतील. चला तर मग सुरू करूयात आपल्या पॉडकास्टला. पण पॉडकास्टला सुरू करण्याच्या आधी व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओवर तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. चला तर स्वागत करूयात. आज आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत डॉक्टर आरती कुलकर्णी. त्या आयुर्वेदिक स्त्रीरोग प्रसूती शास्त्रातील तज्ज्ञ असून MS आयुर्वेद स्त्रीरोग प्रसूती तंत्र पदवीधारक आहेत. गेल्या अनेक वर्षापासून त्या स्त्रियांचे आरोग्य, वैद्यत्व, समग्र उपचार पद्धती या क्षेत्रात सक्रियपणे कार्यरत आहेत. त्या ठाणे येथे नामांकित मॅटर्निटी व IVF केंद्रात सहाय्यक स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत असून 2016 पासून त्यांच्या शुद्धी आयुर्वेदिक क्लिनिकच्या माध्यमातून आयुर्वेदिक स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस करत आहेत. त्यांनी PG डिप्लोमा इन काउन्सिलिंग सायकोलॉजी पूर्ण केलं असून मानसिक आरोग्य व समुपदेशाचा त्यांचा अभ्यास स्त्री आरोग्य उपचारांना अधिक समग्र बनवतो. त्यांनी ऍडव्हान्स गर्भसंस्कार कोर्स लोणावळा येथून पूर्ण केला आहे. तसेच निम्हान्स बँगलोर येथून पेरिमेटल सायकॅट्रिक या विषयाचा सर्टिफिकेट कोर्स त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. त्या सध्या कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ येथून MA इन योगशास्त्र हे पदव्युत्तर शिक्षण घेत आहेत. स्त्री आरोग्य व जीवनशैली विषयक विषयांवर त्यांनी वृत्तपत्रांमध्येही लेखन केलं आहे.
त्या सध्या त्रैमासिक आरोग्य सागर या आरोग्यविषयक त्रैमासिकाच्या कार्यकारी संपादक म्हणून कार्यरत असून आरोग्यविषयक लेखन त्या नियमितपणे प्रकाशित करत असतात. आयुर्वेद, योग, मानसशास्त्र आणि आधुनिक वैद्यकीय शास्त्र यांचा समन्वय साधून ती स्त्रीच्या आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर किशोरावस्था ते मातृत्व, रजनिवृत्तीपर्यंतचं मार्गदर्शन करणे हे त्यांचे विशेष कार्यक्षेत्र आहे. त्यांचं स्वागत करूयात, त्यांच्याचकडून जाणून घेऊयात त्या विषयाबद्दलची माहिती. मेनोपॉज, रजोनिवृत्ती म्हणजे नक्की काय आणि त्याचे कारण काय? मेनोपॉज रजोनिवृत्ती म्हणजे पिरियड थांबणे. मेन म्हणजे पिरियड, ऍक्च्युली हा एक ग्रीक वर्ड आहे. त्याच्यामध्ये मेन म्हणजे महिना आणि पॉज म्हणजे थांबणे. सो पिरियड थांबणे, सलग लगातार 12 महिने पिरियड न येणं म्हणजे मेनोपॉज. आणि त्याचं कारण म्हणजे असं की प्रत्येक स्त्री ही जन्माला येताना काही अंड्यांच्या ठराविक संख्येने जन्माला येते. त्याच्यामध्ये 10 ते 20 लाख अंडी जन्माला येताना असतात आणि हळूहळू जेव्हा पौगंडावस्था येते, प्युबर्टी येते, तेव्हा त्यातली 3 ते 4 लाख अंडीच राहतात. आणि जेव्हा पिरियड चालू होईपर्यंत पूर्ण रिप्रोडक्टिव्ह एज मध्ये त्यातली साधारण 400 ते 450 अंडी परिपक्व होतात. आणि जेव्हा हा अंड्यांचा साठा पूर्णपणे संपला जातो तेव्हा अंडाशयाचं काम कमी होतं. अंडाशयाचं काम कमी झालं की परिणामी हॉर्मोन्सची ऍक्टिव्हिटी थांबते आणि हॉर्मोन्सची ऍक्टिव्हिटी थांबली की मेनोपॉज येतो. ओके. पण यामुळे शरीरावर काही परिणाम होतात का? नक्कीच शरीरावरती याचे भरपूर परिणाम होतात आणि वेगवेगळ्या पद्धतीमध्ये होतात. हे बदल आपण 3 स्तरावरती जाणून घेऊ शकतो. एक म्हणजे प्रजनन अवयवांवरती होणारे परिणाम, आपल्या पूर्ण शरीरावर होणारे परिणाम आणि मनावर होणारे मानसिक बदल. सो आपल्या प्रजनन अवयवांवर काय परिणाम होतात त्याचे? तर याच्यामध्ये पिरियड या काळामध्ये इरेग्युलर होणं, म्हणजे 2 पिरियड मधला स्पॅन कमी जास्त होणं. कधी 15 दिवसांनी पिरियड येणं, कधी 40-45 दिवसांनी पिरियड येणं, उशिरा पाळी येणं ज्याला आपण म्हणतो, असं होऊ शकतं. किंवा पाळीच्या वेळी अधिक रक्तस्राव अंगावरून जाणं किंवा कमी रक्तस्राव होणं, या पद्धतीची लक्षणं दिसू शकतात. त्याच प्रकारे तो जो एरिया आहे व्हजायनल एरिया, त्याच्यामध्ये सुद्धा रिप्रोडक्टिव्ह एज मध्ये जे नॅचरली लुब्रिकेशन असतं, सिक्रेशन्स असतं हॉर्मोनल ऍक्टिव्हिटीमुळे, तसंच तिथला पीएच जो ऍसिडिक असतो डॉर्डेलाइन्स बॅसिलामुळे, जे नॅचरल मेकॅनिझम आहे, डिफेन्स मेकॅनिझम आहे तिथल्या एरियाचा, तो या हॉर्मोनल ऍक्टिव्हिटी कमी झाल्यामुळे कमी होऊ शकतो. आणि त्यामुळे त्या एरियामध्ये ड्रायनेस येणं किंवा तिथे इरिटेशन जाणवणं यासारखे प्रकार होऊ शकतात. किंवा तिथल्या त्वचेची लॅक्सिटी जाणं, मसल टोन जाणं, हे प्रकार दिसून येऊ शकतात. बऱ्याच स्त्रियांना हे सगळंच त्यातून जात असतात, पण त्याकडे दुर्लक्ष करूनच पुढे आपण जात असतो. पण हे बदल समजून घ्यावेत आणि त्याचबरोबर शरीरावर सुद्धा याचे परिणाम होत असतात. कारण आपल्या प्रजनन अवयवामधून जे हॉर्मोन्स येत असतात त्यांचा फक्त प्रजनन अवयवांशीच त्यांच्या संदर्भातच त्यांचं काम नसतं, तर अगदी स्त्रीच्या पायापासून, पायाच्या नखापासून ते केसांपर्यंत त्याचा इम्पॅक्ट होत असतो त्या हॉर्मोन्सचा. त्यामुळे या बदलांमध्ये शरीरावरही काही परिणाम दिसून येतात. सर्वात महत्वाचं म्हणजे आपण आधी बघितल्याप्रमाणे पोटावरती चरबी वाढायला चालू होते, वजन वाढतं, छातीची धडधड वाढते, हॉट फ्लॅशेस वाढतात, त्याचप्रमाणे ब्लोटिंग वाढतं, काहीही खाल्लं की गॅसेस होणं, अपचन होणं, भूक मंदावणं, यासारखे आपल्याला लक्षणं येतात. तसंच हाडं ठिसूळ होणं, म्हणजे छोट्या छोट्या हाडांमध्ये, कमरेमध्ये वेदना होणं, कंबरदुखी, सांधेदुखी चालू होणं, यासारखे आपल्याला लक्षणं तिथे दिसून येतात. तसंच युरिनला जसं इरिटेशन होतं त्यामुळे कधी कधी युरिनला जळजळ होणं किंवा त्या भागात जळजळ होणं हे दिसून येतं. आणि मानसिक बदलही दिसून येतात. त्यामध्ये अचानक भीती वाटणं, नैराश्य वाटणं, चिडचिडेपणा होणं आणि राग येणं, या प्रकारे हे बदल आपल्याला दिसून येतात. पण हे बदल जे नॅचरल ट्रान्झिशन आहे त्यामध्ये हे होतात आणि त्याकडे घरच्यांनी पण समजून घ्यायला पाहिजे एम्पथीने. म्हणजे आपण स्वतः त्या ठिकाणी असू तर आपल्याला कसं वाटेल, ही एम्पथी जी सहन आपल्याला त्यांच्या सोबत, त्यामुळे त्यांना घरच्यांचाही सपोर्ट मिळणं या वयामध्ये. कारण या वयामध्ये असे मानसिक बदल होतात, उगाच कारणाशिवाय चिडचिड होणं, अस्वस्थता वाटणं आणि कुठल्याही शब्दात न सांगता येणारं असं काहीतरी मला काहीतरी होतंय. बरोबर, प्रत्येक स्त्रीला हे सगळं जाणवतं. आणि त्यामुळे त्यांच्या घरातल्यांनी त्या वयामध्ये त्यांना ते समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. आपण बरेच असे बदल जाणून घेतले, प्रेक्षकांना सुद्धा नक्कीच कळले असतील. पण मेनोपॉज ओळखायचा कसा नेमका? काही टेस्ट आहेत का त्याच्या? नक्कीच आहेत. हे बदल जेव्हा आपल्याला ट्रान्झिशन होत असतं त्याच्यामध्ये हे जे बदल आहेत हे खूप
तीव्रतेने जर झाले तर नक्कीच Okay. आपण डॉक्टरकडे जाऊ शकतो हम्म, आणि हम्म. ते आपल्याला काही टेस्टही सांगू शकतात. फॉर हम्म. एक्झाम्पल एक साधी सोनोग्राफी सांगू शकतात, ज्याच्यामध्ये आपल्याला गर्भाशयाचं अस्तर कसं आहे, काय आहे त्याच्याबद्दलची माहिती मिळते. Okay. आणि तसंच काही हॉर्मोन्सच्या टेस्टही करू शकतो, जसं की फॉलिकल स्टिम्युलेटिंग हॉर्मोन, इस्ट्रोजन वगैरे. हे एक साधारणपणे वैद्यकीय सल्ला घेऊन आपण ह्या टेस्ट करू शकतो आणि जाणून घेऊ शकतो की हे जे बदल आहेत हे नक्की मेनोपॉजमुळेच आहेत की त्याच्या मागे अजून काहीतरी दुसरं कारण आहे. ओके. इस्ट्रोजन हा शब्द मी बऱ्याचदा ऐकलाय, म्हणजे इस्ट्रोजन म्हणजे नेमकं काय आहे आणि मेनोपॉज मध्ये त्याचा रोल काय आहे नेमका? खरं तर फक्त मेनोपॉजमध्येच नाही, या ओके. इस्ट्रोजनचा आपल्या पूर्ण शरीरावर, जसं मी आधी ओके. म्हणलं तसं स्त्रीच्या शरीराच्या हम्म. पायाच्या नखापासून ते केसापर्यंत केसांपर्यंत, बरोबर. त्याचा रोल आहे. सो फक्त मेनोपॉजमध्येच नाही तर पूर्ण रिप्रोडक्टिव्ह एजमध्ये पूर्ण त्याचा एक मोठा रोल आहे. तर हे इस्ट्रोजन आपण शरीरामध्ये ना 3 प्रकारे असतं, E1, E2 आणि E3. ओके. सो आपण E3 बघूया. हे E3 जे आहे ना, हे प्रेग्नन्सीमध्ये ऍक्टिव्ह असतं. ओके. त्यामुळे त्याचा तसा मेनोपॉजशी फारसा संबंध नाही. हे जे हम्म. E2 आहे, आतापर्यंत आपण जे इस्ट्रोजन म्हणतोय इस्ट्रोजन, ते हे बरोबर आहे. E2, हे इस्ट्राडिऑल, हे मेनली रिप्रोडक्टिव्ह एजमध्ये जे स्रवत असतं, हे ओव्हरीमधून म्हणजे अंडाशय जे आहे त्याच्यातल्या फॉलिकलमधून स्रवत असतं. आणि ओके. हे जेव्हा व्यवस्थित प्रमाणात, योग्य प्रमाणामध्ये स्रवत असतं, तेव्हा त्याच्या आपल्या पूर्ण शरीरावर चांगल्या पद्धतीने प्रोटेक्टिव्ह असं काम होतं. म्हणजे ओके. ब्रेनवरती त्याचं चांगल्या प्रकारे फंक्शन होतं, हम्म. की ज्याने आपल्याला निर्णय क्षमता वाढते, आकलन ओके. क्षमता वाढते, आपली विचार करण्याची ताकद चांगली आपल्याला राहते. तसंच आपलं डायजेशन सुधारतं, आपल्या हाडांवरती सुद्धा त्याचा एक प्रोटेक्टिव्ह इफेक्ट आहे. ओके. तसंच आपल्या हार्टवरती सुद्धा प्रोटेक्टिव्ह इफेक्ट आहे, कारण हे चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवतं. वाढवतो. आणि Bad जे cholesterol VLDL, बॅड कोलेस्ट्रॉल जे आहे, बरोबर. VLDL आणि लो डेन्सिटी कोलेस्ट्रॉल, ते कमी करायला मदत करतं. सो ओके. त्यामुळे एक चांगला प्रोटेक्टिव्ह इफेक्ट आपल्याला हे इस्ट्रोजन देत असतं. आणि ह्या इस्ट्रोजनमुळेच आपलं रिप्रोडक्टिव्ह जे सायकल आहे, पिरियडचं सायकल आहे, हे बरोबर. सुद्धा व्यवस्थित राहायला मदत होते. ओके. आता हे जे तिसरं इस्ट्रोजन आहे ओके. ते म्हणजे E1, इवन. त्याला आपण इस्ट्रोन असं म्हणतो. ओके. आणि हे इस्ट्रोन जे आहे हे मेनोपॉज मध्ये ऍक्टिव्ह असतं, कारण मेनोपॉज झाल्यानंतर जे ओव्हरी मधलं म्हणजे अंडाशयामधलं जे इस्ट्रोजन आहे ते कमी व्हायला लागतं. ओके. साहजिकच आहे, आपल्याला आहे. सर्वांना मेन्स्ट्रुअल सायकल माहित आहे, ज्याच्यामध्ये सुरुवातीला एक अंडाशयामध्ये काही फॉलिकलचा कोहॉर्ट रिलीज होतो पिरियड चालू असताना पहिल्या 3-4 दिवसामध्ये. आणि मग त्याच्यातून इस्ट्रोजन स्रवतं आणि हे इस्ट्रोजन गर्भाशयामध्ये अस्तर वाढवायला मदत करतं. आणि मग मिड पिरियड मध्ये जेव्हा ओव्ह्युलेशन होतं, म्हणजे जेव्हा ओव्हरीमध्ये एक फॉलिकल मोठं होऊन फुटतं, ज्याला आपण ओव्ह्युलेशन म्हणतो. सो त्या वेळानंतर त्या फॉलिकल मधून प्रोजेस्ट्रॉन नावाचं हॉर्मोन सिक्रेट होतं. आणि हे प्रोजेस्ट्रॉन नावाचं हॉर्मोन जे असतं हे या इस्ट्रोजन वरती कंट्रोल ठेवतं. ओके. आणि मग त्यानंतर जेव्हा प्रेग्नन्सी राहत नाही तेव्हा इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन दोन्ही हॉर्मोन्स आपल्या बेस लेवलला येतात आणि पुन्हा पिरियड चालू होतात आणि पुन्हा ते गर्भाशयाचं अस्तर बनतं. असं हे सायकल चालूच राहतं. पण आता मेनोपॉज मध्ये काय होतं, हे सायकल थांबलेलं आहे. ओके. त्याच्यामुळे हे इस्ट्रोजन पण कमी झालेलं आहे, बरोबर. पण आता शरीरामध्ये हे जे इस्ट्रोन आहे त्यांनी काम सुरू केलेलं आहे. पण हे इस्ट्रोन जे आहे, हे E1 जे आहे, ते जेवढं इस्ट्रोजन आपल्याला प्रोटेक्टिव्ह होतं आधीचं E2, तेवढं प्रोटेक्टिव्ह हे नसतं. त्याचं एवढं काम म्हणजे हाडांवरती प्रोटेक्टिव्ह असणं, हृदयावरती प्रोटेक्टिव्ह असणं, एवढं याचं काम नसतं. ओके. आणि किंबहुना जर चरबी जास्ती असेल आधीपासून शरीरामध्ये आणि ते वाढलं तर आपल्याला घातकच ठरू शकतं. ओके. म्हणजे कसं होतं, आपण बघितलं की इस्ट्रोजन वरती प्रोजेस्ट्रॉन कंट्रोल करतं, पण आता जेव्हा अधिक चरबी आहे, अधिक इस्ट्रोन वाढलं, जे आपल्याला घातक आहे, तेव्हा काय होतं की गर्भाशयामध्ये अधिक अस्तर वाढू लागतं आणि त्याच्यावरती कंट्रोल ठेवायला प्रोजेस्ट्रॉन नाही. त्यामुळे मग अधिक अस्तर वाढल्यामुळे एंडोमेट्रियल हायपरप्लेजिया होऊ शकतो आणि त्यामुळे हे ब्लिडिंग आपल्याला जास्ती दिसतं, ते त्याच्यामुळे दिसतं. ओके. ब्लिडिंग जास्त होते ते त्यामुळे दिसू शकतं. आणि त्यामुळे हे जे इस्ट्रोन आहे ते आपल्याला नक्कीच वाढलं जास्ती शरीरामध्ये तर ते घातक ठरू शकतं. आणि त्याचा आणि जेवढी जास्ती चरबी तेवढं इस्ट्रोन जास्ती वाढतं. ओके. म्हणजे ऍक्च्युली बरेच प्रश्नांची उत्तरे यात आहेत, आपल्याला कळत नाही. आपण म्हणजे डेली मध्ये काय आपलं रोजचं सायकल सुरू असतं, पण आपण इग्नोर करतो, की लक्ष देत नाही जनरली. किती मोठी पॅथॉलॉजी घडते आहे, किती मोठं काम घडतंय.
आपण काय काम आणि आपलं रोजचं रुटीन तेवढं लक्ष असतं, पण हे सायकल एवढं काय होते, हे होते सगळ्यांना होते, आपल्याला पण होते, हे ऍक्सेप्ट केलेलं असतं खरं तर. पण हे चुकीचं आहे. या तुमच्या थ्रू आपल्या प्रेक्षकांना सुद्धा बरीच माहिती मिळते आहे. डायबिटीजची रिस्क कशी वाढते एकदम? म्हणजे हेच आता आपण बोललो की हा, जे हा. चरबी वाढते त्यामुळे इस्ट्रोन वाढतं. इस्ट्रोन खरं वाढतं, तर ओके. डायरेक्ट वाढलेलं इस्ट्रोन हे डायबिटीसला रिझन ठरत नाही, पण जर हम्म, या हम्म, वयामध्ये चुकीची जीवनशैली अंगीकारली, म्हणजे ऑलरेडी एवढे सगळे बदल होत आहेत ओके. आणि त्यातूनही आपली जीवनशैली चुकीची आहे, वजन ऑलरेडी वाढतं आहे, तुम्हाला नॅचरली सुद्धा बॉडीमध्ये असे शिफ्ट होत आहे, तर त्यावेळी तुम्ही चुकीची जीवनशैली अंगीकारली तर मात्र चरबी वाढल्यामुळे हे जे काही इन्फ्लॅमेटरी सिग्नल्स सेल्सना मिळतात आणि मग त्यामुळे ना इन्सुलिन रेझिस्टन्स होतो. ओके. आता हा इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे काय, तर आपल्याला सर्वांना माहिती आहे बेसिक एक, आपण खाल्लं जे पिष्टमय पदार्थ पिष्टमय खातो पदार्थ खाल्लं, त्याचं बरोबर. पचनानंतर रूपांतर हे ग्लुकोजमध्ये ग्लुकोज होतं मध्ये होतं. आणि हे ग्लुकोज जेव्हा आपल्या शरीराला मसल्सना वापरायचं असतं एनर्जी म्हणून, तेव्हा ते वापरण्यासाठी त्यांना एक की लागते, एक ओके. पासवर्ड लागतो, तो असतो इन्सुलिन, इन्सुलिन, जो बरोबर आहे. पॅनक्रियाज मधून सिक्रीट होतो. बरोबर. आणि हे पॅनक्रियाज मधून सिक्रीट झालेलं जे इन्सुलिन आहे त्यामुळे आपल्या रक्तातली साखर नियंत्रित राहते. ओके. पण ह्या इन्फ्लॅमेटरी सिग्नल्समुळे, सिडेंटरी लाईफस्टाईलमुळे, चुकीच्या जीवनशैलीमुळे, वाढत्या वजनामुळे आणि अधिक वाढलेल्या चरबीमुळे तर त्यामुळे काय होतं, मसल्स ही की ओळखत नाहीत किंवा हे इन्सुलिन स्वतःकडे घेत नाही, त्याचं काम ओके. त्यामुळे होत नाही. अच्छा. आणि त्यामुळे ते त्या इन्सुलिनला नाकारतात आणि ओके. त्यामुळे आपल्याला एनर्जी गिव्हिंग फूड खाऊन सुद्धा आपल्याला एनर्जी मिळतच नाहीये आणि ओके. विकनेस आहे असं Weakness, वाटतं आणि मग परिणामी अगदी रक्तातली साखर बरोबर. वाढते म्हणजे आणि मग डायबिटीज त्यामुळे वाढतं. डायबिटीस वाढायला वाढायची मदत ही होते. रिस्क आहे. आणि त्याचबरोबर आपण बघितलं की हे जे आधीचं जे आपलं E2 होतं हा, चांगलं, ते हा. आपल्याला कार्डिओ प्रोटेक्टिव्ह आहे आणि आपलं कोलेस्ट्रॉल चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवायला आणि वाईट कोलेस्ट्रॉल कमी करायला मदत करतं. पण नक्कीच. इथे मात्र तसं होत नाही आणि त्यामुळे आपलं कोलेस्ट्रॉल वाढू शकतं आणि कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे रक्तवाहिन्यांमध्ये जर ते साचलं तर पुढे हृदयरोगाचा धोका सुद्धा होऊ शकतो. हे फक्त काय आहे ना, आपल्याला हे सगळे जे बदल आहेत हे जाणून घ्यायला पाहिजेत आणि ह्या जाणून सामोरं जायला घेतल्यानंतर पाहिजेत. हे बदल जाणून घेतल्यानंतर आपण आपली जीवनशैली अधिक चांगल्या पद्धतीने ठेवायला पाहिजे. कारण काय होतं, आपण नेहमीच ऐकतो, वाचतो, बघतो की जीवनशैली सुधारायला पाहिजे, जीवनशैली सुधारायला पाहिजे आणि ते ऐकलं, बघितलं की एक 7-8 दिवस आपण ते फॉलो करतो आणि मग नंतर ते विसरून जातो. पण जेव्हा आपल्याला ही एवढी मोठी यामागची कारणमीमांसा माहीत आहे की हे बदल यामुळे होतात आणि यामध्ये चुकीची जीवनशैली अंगीकारली तर हे ह्याचे दुष्परिणाम होऊ शकतात, हे जेव्हा आपल्याला सगळं कळतं तेव्हा आपणच आपल्या अंतःप्रेरणेने ही जीवनशैली बदलण्यासाठी भाग स्वतःला बदलतो आणि जेव्हा दुसऱ्यांनी सांगण्यापेक्षा स्वतःहून म्हणजे अंतःप्रेरणेतून जेव्हा हा बदल घडतो ना, तेव्हा हा कायम टिकतो आणि जास्ती चांगल्या पद्धतीने आरोग्यदायी हा काळ आपण घालवू शकतो. ओके. बरोबर. बरीच माहिती आपण प्रेक्षकांना दिली आहे. मेनोपॉज मध्ये होणारे बदल, त्यानंतर डायबिटीज कसं वाढू शकतो, इस्ट्रोजन काय आहे, या बरीच विषयांची माहिती आपण मॅम कडून जाणून घेतली. मी सुरुवातीलाच बोलले होते की पेरीमेनोपॉज, पोस्ट मेनोपॉज, प्री मेनोपॉज या तिन्ही याच्याबद्दल, तर त्याबद्दल प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल. म्हणजे मेनोपॉजचं वय कसं ठरवतं? असं खरं आहे की पेरीमेनोपॉज, प्रीमेनोपॉज आणि पोस्टमेनोपॉज हे काय आहे, तर प्रीमेनोपॉज म्हणजे हे की पिरियड चालू झाल्यापासून ते पिरियड थांबेपर्यंत, म्हणजे पिरियड चालू झाल्यापासून मेनोपॉज येईपर्यंतचा जो रिप्रोडक्टिव्ह एज काळ आहे हे म्हणजे प्रीमेनोपॉज. आणि त्यानंतर जेव्हा हे ट्रान्झिशन व्हायला लागतं, जेव्हा हे मेनोपॉजचे बदल व्हायला चालू होतात जे या वयामध्ये, तर हा जो 2 ते 4 वर्षांचा काळ आहे त्याला आपण पेरीमेनोपॉझल पिरियड असं म्हणू शकतो. आणि मेनोपॉज झाल्यानंतर म्हणजे एकदा का लगातार सलग 12 महिने पिरियड थांबल्यानंतरचा जो काळ आहे त्याला आपण पोस्ट मेनोपॉज असं म्हणतो. आणि याचं वय कसं ठरवायचं, तर जनरली अनुवंशिकतेमध्ये आपण याचा विचार करू शकतो की आपल्या आईला, मोठ्या बहिणीला मेनोपॉज कधी झाला, कोणत्या वयामध्ये झाला, त्यानुसार आपण हे आपलं वय ठरवू शकतो. म्हणजे आपल्या अनुवंशिकतेवर पण डिपेंड करतं. ओके. तसेच सर्जिकल मेनोपॉज म्हणजे काय नेमकं? मेनोपॉज म्हणजे आपण बघितलं की अंडाशयाचं काम थांबणं. जेव्हा सर्जरीद्वारे अंडाशय काढली जातात, म्हणजे ओव्हरीज काढल्या जातात, ओव्हरेक्टमी केली जाते, तेव्हा सर्जिकल मेनोपॉज येतो. ओके.
आणि वजायनाला ड्रायनेस येतो आणि डॉक्टर काही क्रीम वगैरे देतात, तर ते आपल्या मनाने लावले तरी चालतात का असं? बरेच पेशंट्स आमच्याकडे येतात की मला हा, हा. ह्यानी दिलं त्यानी दिलं हा, आणि हा. मग मी लावलं. तर बरोबर असं आहे. नक्कीच नाहीये. कुठलंही औषध हे आपण आपल्या डॉक्टरला विचारून मगच घेतलं पाहिजे. ओके. कारण त्यामध्ये आम्ही लुब्रिकंट्स देतो, कधी अँटीफंगल, अँटीबायोटिक क्रीम्स असतात आणि ओके. त्यामध्ये हॉर्मोन सुद्धा असू शकतात. ओके. आणि त्यामुळे पेशंटची हिस्ट्री, त्यांचे कंप्लेंट जाणून घेतल्याशिवाय अशा पद्धतीचे क्रीम. लोकल अप्लिकेशन्स का होईना, हा, म्हणजे हा. त्यांना असं वाटतं की आपण गोळी घेतोय. पण बरोबर. त्यामुळे गोळी घेतोय तर ते ठीक आहे, आपण विचारायला पाहिजे. पण लोकली हा, लावतोय तर कशाला विचारायला पाहिजे? बरोबर. पण तसं नाही आहे. लोकल अप्लिकेशन्स करण्यासाठी सुद्धा आपण हे विचारायला पाहिजे. बरोबर, म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय आपण नाही काहीतरी मेडिकल मधून घेऊ की कुणीतरी मैत्रीण सांगते, कुणीतरी सांगते म्हणून नाही. नको. म्हणजे हॉर्मोन्सचे बदल कसे आहे, तुमची लाईफस्टाईल कशी आहे, तुमचे आजार कसे, आणि तुमचा म्हणजे नेमका कॉज कोणता आहे, काय त्रास नक्कीच. होतो आहे, त्यावरच डिपेंड करतं. बरोबर. म्हणजे मेनोपॉज हा टाळता येतो का पण? नक्कीच नाही. मेनोपॉज हा एक नैसर्गिक बदल आहे आणि तो ओके. अटळ आहे. ओके. म्हणजे मेनोपॉज हा 40च्या आधी सुद्धा येऊ शकतो का? मेनोपॉज हा 40च्या आधी पण येऊ शकतो, पण त्यावेळी आपण त्याला प्रीमॅच्युअर ओव्हेरियन फेलियर असं म्हणतो. म्हणजे ओके. 40च्या आत जेव्हा त्या बायकांचं अंडाशय निकामी व्हायला लागतं, काम करायला कमी करतं, त्यावेळी आपण त्याला हे अशी टर्म वापरतो. आणि ह्याचे सुद्धा काही वेगळी कारणं आहेत. कधी कधी ऑटो इम्युनिटीमुळे किंवा काही औषधं घेतल्यामुळे, काही ठराविक किंवा रेडिओथेरपी, किमोथेरपी घेतल्यामुळे हे असं अंडाशय लवकर निकामी होऊ शकतं, त्याचं फंक्शन थांबवू शकतं, ज्याला आपण प्रीमॅच्युअर ओव्हेरियन फेलियर असं म्हणतो, जेव्हा 40च्या आत मेनोपॉज हे होतं, मेनोपॉज होतो. ओके. बट पोस्ट मेनोपॉज म्हणजे मेनोपॉज नंतर सुद्धा पाळी येते, म्हणजे नेमकं काय? मेनोपॉज नंतर पाळी येऊच शकत नाही. ओके. किंबहुना जर पोस्ट मेनोपॉझल असं काही ब्लिडिंग झालं पाळीसारखं, तर मात्र तुम्ही वैद्यकीय सल्ला त्वरित घेणं गरजेचं आहे. कारण इवन अ सिंगल एपिसोड ऑफ पोस्ट मेनोपॉझल ब्लिडिंग हॅज टू बी इव्हॅल्युएटेड. हे इव्हॅल्युएशन तुम्ही डॉक्टरकडे जाऊन नक्कीच करणं गरजेचं आहे. कारण त्यामध्ये काही अंडरलाईन पॅथॉलॉजी आहे का, काही मोठे आजार त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत का, हे जरूर जाणून घेणं गरजेचं असतं. कारण पोस्ट मेनोपॉझल ब्लिडिंग हे नक्कीच नॉर्मल नाही. ओके. पण मोठे आजार याबद्दल बोललात, म्हणजे मोठा आजार म्हणजे कर्करोग का? नक्कीच. कारण या वयामध्ये स्त्री विशिष्ट संबंधित असे काही कर्करोग आहेत. प्रामुख्याने हे 4 जे कर्करोग आपण बघतो, ब्रेस्ट कॅन्सर, सर्व्हायकल कॅन्सर, एंडोमेट्रियल कॅन्सर आणि ओव्हेरियन कॅन्सर, हे स्त्री विशिष्ट कर्करोग आहेत आणि त्यांची नियमितपणे तपासणी करून घेणं हे नक्कीच गरजेचं आहे. त्यामुळे ह्या पीव्ही ब्लिडिंग कडे आपण दुर्लक्ष करू नये, जे पोस्ट मेनोपॉझल होत असतं. इवन ह्यांची सुद्धा लवकरात लवकर स्क्रीनिंग करून घेणं, आणि जेव्हा फर्स्ट ऑर्डर रिलेटिव्ह मध्ये आपल्याला जर असा काही कॅन्सरची हिस्ट्री असेल सख्या ज्या कोणी आपल्या रिलेटिव्ह बहिणीला, तर मात्र ह्या 4ही कॅन्सरचं जे स्क्रीनिंग आहे ते वर्षाकाठी वैद्यकीय सल्ल्याने करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि येस, आणि सेल्फ एक्झामिनेशन सुद्धा ब्रेस्ट कॅन्सरमध्ये करू शकतो. की येस, ब्रेस्ट कॅन्सरसाठी डॉक्टर तुम्हाला मॅमोग्राफी करायला तर सांगतीलच, पण सेल्फ एक्झामिनेशन सुद्धा करू शकतो. जेव्हा पिरियड येत असतात तेव्हा, पिरियड झाल्यानंतर लगेच, आणि जेव्हा पिरियड गेलेले असतात तेव्हा महिन्यातला एक दिवस ठरवायचा आणि आपण हे ब्रेस्ट एक्झामिनेशन करायचं. शक्यतो आंघोळीच्या वेळी केलं तर ते आपल्याला जास्त कम्फर्टेबल पडतं. त्यामध्ये दोन्ही ब्रेस्टचा आकार सेम आहे ना, दोन्ही निप्पलचा आकार सेम आहे ना, त्यातून काही डिस्चार्ज तर येत नाही ना, या 3 गोष्टी बघणं महत्वाचं आहे. तसंच पॅल्पेशन मेथडने सुद्धा ब्रेस्ट तपासायला पाहिजे, झोपून. उजवी ब्रेस्ट राईट हाताने आणि राईट ब्रेस्ट ही डाव्या हाताने चेक करायची आहे. येस, त्यामध्ये आपल्या ह्या 3 बोटांचा आपण वापर करू शकतो. अगदी कॉलर बोन म्हणजे क्लॅव्हिकल पासून ते खाली रिब्स पर्यंत उभे, आणि चेस्ट बोन पासून, स्टर्नम पासून ते काखेच्या खालपर्यंत पूर्ण ब्रेस्ट ही या 3 बोटांनी तपासून बघायची आहे की त्याच्यामध्ये काही लंप तर नाहीये ना, कुठे काही दुखत तर नाहीये ना, कुठे काही मास तर लागत नाहीये ना. तसंच आपली काख सुद्धा तपासून बघायची आहे. पण जनरली असं वाटतं ना की म्हणजे ब्रेस्ट मध्ये आपल्याला आपल्या हाताने पण चेक केलं तर थोडं असं वाटतं की गाठ
वाटते असं नॉर्मल? असं जर कधी तुम्हाला वाटलं हा हा तर त्वरित वैद्यकीय सल्ला घ्यायचा आहे आणि ओके. त्या आपण मॅमोग्राफी किंवा असे जे काही इन्व्हेस्टिगेशन्स आहेत ते हम्म. करून घेतो. आणि मग कारण ह्या गाठी काय फक्त कॅन्सर असंच नसतात, नसतात, बरोबर. दुसऱ्या सुद्धा गाठी असू शकतात. त्यामुळे हम्म. वैद्यकीय सल्ला घेऊन त्या ठिकाणी त्याचं इव्हॅल्युएशन ओके. आणि करणं गरजेचं काखेच्या आहे. गाठीबद्दल काय बोललात? म्हणजे काखेच्या कारण गाठीबद्दल सुद्धा जाणून घ्या. नक्की नक्की त्या सुद्धा, कारण जे ब्रेस्ट कॅन्सर आहे त्याचं जे स्प्रेड आहे ते तिथे पण होत असतं. त्यामुळे आपल्याला हा पूर्ण एरिया जो आहे ना तो आपल्याला पॅल्पेट करून बघायचा आहे. नक्कीच, कारण आपण ब्रेस्ट बद्दल बोललो, पण बऱ्याच स्त्रियांना असे हॉर्मोन्सचे जे चेंजेस येतात तर काखेमध्ये सुद्धा गाठी येतात, त्या फेस करतात, पण असं दुर्लक्ष होतं की चला हे आहे म्हणजे होऊन जाईल, असं होतंय, हॉर्मोन्सचे चेंजेस आहेत, त्या दुर्लक्षित असतात. नाही, हे स्क्रीनिंग करणं जरूर करायला पाहिजे. त्याच प्रकारे अजून सर्वायकल कॅन्सर साठी सुद्धा पॅप्समियर नावाची टेस्ट आहे जी आपण करून घेऊ शकतो, ज्यामध्ये जे गर्भाशयाचं मुख आहे ज्याला आपण सर्विक्स म्हणतो तिथले जे सिक्रेशन्स आहेत, तिथल्या सेल्स आहेत, एका सायटोब्रशद्वारे आपण घेतो आणि त्या एका लिक्विडमध्ये घालून आपण त्या लॅबमध्ये चेक करायला देत असतो. आणि त्याद्वारे आपल्याला कळतं की तिथे काही सूज तर नाहीये ना, तिथे इन्फ्लमेशन, इन्फेक्शन किंवा पुढे जाऊन त्याच्यामध्ये काही कॅन्सरस चेंजेस होण्यासारख्या सेल्स तर नाहीयेत ना, हे आपल्याला स्क्रीनिंग करून कळू शकतं. आणि त्याद्वारे तशी लवकरात लवकर ट्रीटमेंट घेतली जाते. तसंच ओव्हेरियन कॅन्सर आणि एंडोमेट्रियल कॅन्सर साठी सुद्धा तुम्हाला तुमचे डॉक्टर तुमच्या कंप्लेंट्सनुसार, हिस्ट्रीनुसार, लक्षणांनुसार तुम्हाला एक पेल्विक सोनोग्राफी करायला सांगू शकतात. ओके. नक्कीच भरपूर छान माहिती मिळाली. पण यामध्ये आयुर्वेद, योग आणि आहार याद्वारे जीवनशैली कशी सुधारायची याचे मार्गदर्शन सुद्धा आरती मॅम करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आयुर्वेदात मेनोपॉजचा उल्लेख आहे का? हो, नक्कीच आहे. आयुर्वेदामध्ये मेनोपॉजचा उल्लेख आहे. या तद्वर्षात द्वादशात ऊर्ध्वम याती पंचशतक्षयम एवढ्या स्पष्ट शब्दामध्ये याचा उल्लेख आहे. म्हणजे 12व्या वर्षी पिरियड सुरू होतात आणि 50व्या वर्षी संपतात. बरोबर. पण तो आयुर्वेदिक औषधांनी पुढे मागं करता येतो का, की हॉर्मोनल इनबॅलन्स सुधारता येतो का नेमका? मेनोपॉज हा एक नैसर्गिक बदल आहे आणि आयुर्वेद हे निसर्गाला मानणारं शास्त्र आहे. आणि त्यामुळे या नैसर्गिक बदलांना मागे पुढे करणं हे काही आयुर्वेदाला मान्य नाही. किंबहुना पिरियड सुद्धा मागे पुढे जेव्हा करायला पेशंट्स आमच्याकडे येतात तेव्हा आम्ही त्यांना डिस्करेजच करतो की काही सणवाराच्या निमित्ताने, काही धार्मिक कार्याच्या निमित्ताने जेव्हा ह्या अशा विचारण्यासाठी येतात की आम्हाला पिरियड पुढे मागे करायचं, तेव्हा आम्ही त्यांना हेच सांगतो की हे वारंवार करत राहिल्याने काही दुष्परिणाम पण त्यांना दिसू शकतात. त्यामुळे मेनोपॉज तर आयुर्वेदिक औषधांनी मागे पुढे करता येत नाहीच. किंबहुना आयुर्वेद हे टाळायलाच सांगतं की पिरियड सुद्धा मागे पुढे करू नका. बरोबर, कारण त्याचा दुष्परिणामच होतो शरीरावर. येस. आणि हॉर्मोनल इम्बॅलन्स म्हणजे हे जे पिरियडच्या वेळी, पिरियड जाण्याच्या वेळी जेव्हा हॉर्मोनल इम्बॅलन्सेस होत असतात, म्हणजे इस्ट्रोजनचे फ्लक्च्युएशन्स होत असतात, त्यामध्ये आयुर्वेद चांगल्या प्रकारे काम करू शकतं. तसंच या आधीही जेव्हा काही हॉर्मोनल इम्बॅलन्सेस होत असतात, म्हणजे की रिप्रोडक्टिव्ह एजमध्ये कधी पिरियड इरेग्युलर होणं, पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम सारखं काही दिसणं, किंवा हायपर प्रोलॅक्टिनेमिया म्हणजे प्रोलॅक्टिन वाढणं, हायपोथायरॉइडिझम होणं, सो यासारखे जे हॉर्मोनल इम्बॅलन्सेस आहेत की ज्यामध्ये पुढे जाऊन अनओव्युलेटरी सायकल्स होणं आणि वंध्यत्व होणं वगैरे, यावरती आयुर्वेद नक्कीच चांगल्या पद्धतीने काम करू शकतं. म्हणजे त्यातले जे आहार्य द्रव्य आहेत, त्यातली औषधं आहेत आणि पंचकर्म आहे, या सगळ्याद्वारे आपण यावर मात नक्कीच करू शकतो. नक्कीच. आयुर्वेदात पण हॉर्मोनल रिप्लेसमेंट थेरपी आहे का? आणि औषध, आहार आणि पथ्य असं काही आहे का आयुर्वेदामध्ये? हॉर्मोनल रिप्लेसमेंट थेरपी आपण कोणाला देतो ज्याच्यामध्ये ही लक्षणं तीव्रतेने दिसून येतात, जी मेनोपॉजच्या ट्रान्झिशनमध्ये दिसत असणारी जी लक्षणं आहेत ती. पण आयुर्वेदामध्ये असं डिरेक्टली हॉर्मोनल रिप्लेसमेंट थेरपी असं नाहीये, पण त्याचा जो फायदा आहे, जो आपल्याला HRT मुळे मिळत असतो, त्या प्रकारचा फायदा देणारी औषधं नक्कीच
आपल्या आयुर्वेदामध्ये आहेत. त्याच्यामध्ये फायटोइस्ट्रोजन्सचा जास्ती प्रमाणात समावेश होतो. सो अशा प्रकारे फायटोइस्ट्रोजन्स असणारी काही औषधी द्रव्य आहेत, जसं की शतावरी आहे, लोध्रा आहे, अशोक आहे, त्याला श्रीमित्र असंच संबोधलं आहे आयुर्वेदामध्ये. सो हे आपण वैद्यकीय सल्ल्याने ही औषधं नक्कीच घेऊ शकतो आणि रजोनिवृत्तीकालीन जी काही लक्षणं आहेत ती या औषधांद्वारे अशा कमी व्हायला नक्कीच मदत होते. आणि आणि त्याच प्रकारे काही आहार्य द्रव्य सुद्धा आहेत, त्याच्यामध्ये हे फायटोइस्ट्रोजन्स असतात. जसं की त्यांनी सांगितलंय आयुर्वेदामध्ये की 4 बिया म्हणजे मेथिका, चंद्रशूरश्च, काल्याजजी, यवानिका म्हणजे मेथी दाणे, चंद्रशूर म्हणजे अळीव, आपल्याला सर्वांना माहितीये डिलिव्हरी नंतर त्याचे लाडू, खीर वगैरे देतात. बरोबर. तर मेथिका, चंद्रशूरश्च, काल्याजाजी म्हणजे काळं जिरं, आणि यवानिका म्हणजे ओवा. हे चारही ज्या बिया आहेत या वातावर उत्तम काम करतात, वेदना कमी करायचं काम करतात आणि ते या काळामध्ये घेतल्या तर अजून चांगला उपयोग त्यांचा आपल्याला दिसून येऊ शकतो. त्याच प्रकारे अजूनही काही आहार्य द्रव्य आहेत ज्याच्यामध्ये हे फायटोइस्ट्रोजन्स आढळतात, जसं की सोयाबीन आहे. त्याच प्रकारे ओमेगा 3 फॅटी ऍसिड्स असणारं बदाम आणि अक्रोड सुद्धा घेऊ शकतो. ताजी फळं, ताज्या भाज्या, भरपूर डाळी, प्रोटीनयुक्त पदार्थ हेही या वयामध्ये घ्यायचंच आहे. आणि कसं होतं ना, आपण आपले जे आहार्य पदार्थ आहेत, आहार आहे, त्यातले जे औषधी गुणधर्म आहेत ते जाणून घेऊन जर आपल्या रोजच्या आहारामध्ये वापरले तर पुढे जाऊन आपल्याला आपली औषधं आहारासारखी भरपूर घ्यायला नाही लागणार. अगदी बरोबर. कारण माझं ऍक्च्युली प्रियाज कुकिंग या नावाने चॅनल आहे आणि रेसिपी आणि पॉडकास्टचा नक्कीच संबंध आहे. कारण मॅम ज्या स्वीट्स सांगणार आहेत त्याची रिलेटेड सुद्धा रेसिपी आपल्याला प्रियाज कुकिंग या चॅनलवर बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक कराल. आता आपण पंचकर्माबद्दल बोललात, तर या वयात किंवा मेनोपॉज मध्ये शरीरामध्ये होणाऱ्या कुठल्या कुठल्या बदलांवर म्हणजे पंचकर्म काम करतं? आपण आधी मुख्य बदल बघून घेतले की कुठले कुठले बदल होत असतात. तर ते प्रजननच्या अवयवांवर होतात, शरीरावर होतात आणि मनावर होतात. सो अशा पद्धतीने यावर पंचकर्म सुद्धा उपयोगी ठरू शकतात. प्रजननाच्या अवयवांवरती काय बदल घडतात, तर पिरियड पुढे मागे होणं, इरेग्युलर होणं, जास्ती रक्तस्राव वगैरे होणं. तर शरीरातून कुठलीही गोष्ट बाहेर टाकण्याचं जे काम आहे ते आयुर्वेदानुसार वाताचं काम आहे. आणि जर तो दुष्ट झाला तर आपल्याला त्या ठिकाणी असे थोडेसे वेगळी लक्षणं दिसू शकतात. सो त्याची एक उत्तम चिकित्सा म्हणून बस्ती सांगितलेली आहे. सो बस्ती म्हणजे मोशनच्या जागेमधून एक छोटीशी रबरी नळी टाकून त्याद्वारे आपण काही औषधी काढे, औषधी तेल किंवा दूध आणि तूप यांचे काढे असं ऍडमिनिस्टर करत असतो. आणि त्यामुळे या अशा लक्षणांवरती त्याचा चांगला इफेक्ट दिसलेला आपल्याला दिसतो. त्याच प्रकारे आपण व्हेजायनल ड्रेनेज बद्दल बघितलं. कधी कधी गर्भाशय थोडंसं खाली येणं, त्यानंतर लघवीची पिशवी थोडंसं खाली येणं, किंवा शिंकलं, हसलं, बोललं की लघवी होणं किंवा ती थांबवता न येणं, ज्याला आपण अर्ज इनकॉन्टिनन्स आणि स्ट्रेस युरिनरी इनकॉन्टिनन्स असं म्हणतो. सो यामध्ये सुद्धा आपल्याला काही जे टॅम्पून आपण ठेवतो म्हणजे ज्याला पिचू असं म्हणतात. सो काही औषधांमध्ये तो पिचू सोक करून आपण त्या जागी तो 4 ते 5 तासांपर्यंत ठेवला तर मग त्याने तिथल्या अवयवांना बळकटी मिळते, तिथलं रुब्रिकेशन सुधारतं, इम्युनिटी वाढते. हे सगळं आपण वैद्यकीय सल्ल्यानुसार जरूर करायला पाहिजे. तसंच शरीरावरती जे परिणाम होतात आपण बघितलं, त्यामध्ये मुख्यत्वे करून वजन वाढतं, चरबी वाढते. सो त्यामध्ये सुद्धा वमन, विरेचन यासारखे जे 2 मुख्य कर्म आहेत ती सुद्धा उपयोगी पडू शकतात. वमन म्हणजे काही औषधी तूप घेऊन त्यानंतर शरीराची पूर्ण तयारी करून उलटीचं औषध देणं, आणि विरेचन म्हणजे शरीराची पूर्ण तयारी तूप घेऊन करून त्यानंतर जुलाबाचं औषध देणं. सो हे सगळं आपण वैद्यकीय सल्ल्याने जरूर करून घ्यावं. त्याच प्रकारे काही जे आपण हाडांचे आजार बघितले म्हणजे हाडं ठिसूळ होणं किंवा सांधेदुखी होणं, बॅकएक होणं, यासाठी सुद्धा काही औषधी तूप आणि दुधाचे बस्ती असतात. ते सुद्धा त्यावर खूप चांगल्या पद्धतीने उपयोगी ठरू शकतात. तसंच पिंडस्वेद म्हणून आहे. त्याच प्रकारे पत्रपुट्टली स्वेद म्हणजे काही औषधी पानांची पोटली बनवून त्याचं शेक दिला जातो. तसंच काही लोकल ट्रीटमेंट्स आहेत त्याच्यामध्ये जानूबस्ती, मन्याबस्ती, कटीबस्ती आपण म्हणतो. म्हणजे मानेच्या, गुडघ्यांच्या किंवा कमरेच्या ठिकाणी एक पिठाची अशी एक विहीर बनवून त्यामध्ये औषधी तेलांची धार सोडली जाते. औषधी तेलं त्याच्यावर ठेवली जातात की जेणेकरून जे वंगण कमी झालंय ते परत मिळावं आणि तो जो सांधा आहे, ते जे हाडं आहेत त्या ठिकाणी त्यांना मजबूती मिळावी, यासाठी हे पंचकर्म केलं जाऊ शकतं. आणि मानसिक बदलांसाठी सुद्धा आपण करू शकतो डेफिनेटली. जसं की आपण म्हणतो सर्वांग अभ्यंग म्हणजे मसाज,
ओके. बरोबर. हो. या मसाजने काय होतं तर हॅपी हॉर्मोन्स रिलीज होतात आणि ओके. स्ट्रेस हॉर्मोन्स कमी होतात. त्यामुळे रिलॅक्सेशनसाठी सर्वांग अभ्यंग, स्नेहस्वेदन करणं खूप गरजेचं आहे. त्याच प्रकारे काही शिरोधाऱ्यासारखी कर्म आहेत त्याच्यामध्ये आपण एक तेलाची किंवा काढ्याची किंवा दुधाची त्या ताकाची धार जी आहे ती दोन्ही डोळ्यांच्या मध्ये संततधार सोडली जाते. जशी ओके. शंकराच्या पिंडीवर अभिषेक केला जातो ना तशी. सो ही शिरोधारा सुद्धा केली जाऊ शकते. त्याचप्रकारे अच्छा. शिरोअभ्यंग म्हणजे डोक्याचा मसाज, पादाभ्यंग म्हणजे पायांचा मसाज, हे बरोबर. सुद्धा यामध्ये अतिशय उपयोगी ठरू शकतं. अच्छा. सो ह्या सर्वांवरती या रजोनिवृत्तीमध्ये होणाऱ्या बदलांसाठी भरपूर पंचकर्म करण्याचा स्कोप आहे, नक्कीच आहे, आणि त्यांनी खूप चांगला फायदा झालेला दिसूनही येतो. ओके. जे पॉझिटिव्ह बरेच इफेक्ट होतात की आपण आयुर्वेदानुसार हे सगळं करून घेतलं, ते मेनोपॉज मध्ये जे त्रास होतात ते कमी होतात, कमी व्हायला मदत होते. नक्कीच. प्रेग्नन्सी होण्याची ट्रीटमेंट घेत राहिल्यास मेनोपॉज लवकर येतो का? पण नाही, रिसर्चमध्ये असं काही नाही आहे प्रूव्ह झालेलं की प्रेग्नन्सी होण्याची ट्रीटमेंट घेतली तर मेनोपॉजवरती काही परिणाम होतो. नक्कीच. ओके. आणि ब्रेन फॉग म्हणजे नेमकं काय? ब्रेन फॉग म्हणजे आपण आता बघितलं की जी इस्ट्रोजनची कमतरता होते की इस्ट्रोजनचा ब्रेनवरती सुद्धा चांगल्या पद्धतीचा इम्पॅक्ट असतो की आपली आकलन क्षमता, निर्णय क्षमता जी आहे ती वाढते. ब्रेन फॉग म्हणजे धुसरपणा. सो आपल्या विचारांमध्ये अस्पष्टता असणं, निर्णय घेण्याची क्षमता कमी होणं, विसरभोळेपणा होणं, पण हे सगळं ना रिव्हर्सिबल असतं. यामध्ये ब्रेनची काही पॅथॉलॉजी नसते. इस्ट्रोजनच्या कमतरतेमुळे हे आलेला तात्पुरता बदल आहे. कारण बऱ्याच स्त्रियांना आपण घरात गेलं की काहीतरी विसरायला होतं, ही वस्तू कुठे ठेवली की ती वस्तू कुठे ठेवली, हे इस्ट्रोजनमुळे होतं, कमतरतेमुळे. ओके. इस्ट्रोजनच्या इम्बॅलन्स, कमतरतेमुळेच. ओके. आधीपासून असणारे फायब्रॉइड्स मेनोपॉज मध्ये कमी होतात का? नक्कीच. जर मेनोपॉज होतोय तर युटरसची साईज श्रिंक होते. त्यामुळे जर फायब्रॉइड युटरसच्या बाहेरच्या आवरणात असेल, मधल्या आवरणात असेल, आतल्या आवरणात नसेल, आधीपासून कुठलीही तो इजा देत नसेल, तर जसं जसं युटरस श्रिंक होतं तसं तसं ते फायब्रॉइड सुद्धा श्रिंक होऊ लागतात. सर्वात उत्तम असं पंचकर्म काय आहे मेनोपॉज साठी? स्वतःच आपण बघितलं की त्याच्यामध्ये माझ्या मते पस्ती बस्ती हे वारंवार माझा उल्लेख झाला. सो बस्ती हे पंचकर्म या वेळासाठी अतिशय उत्तम आहे. ओके. आणि 3 सुपरफूड नेमके कुठले आहेत की मेनोपॉज मध्ये आपण खायला पाहिजेत जनरली? जे मी आता आधी सांगितले ते सुद्धा चांगलेच आहेत, पण याहून वेगळे असे मी 3 सांगू इच्छिते, ज्याच्यामध्ये एक पहिलं म्हणजे फ्लॅक्सीड्स, अळशीच्या बिया. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा 3 फॅटी एसिड्स असतात, ज्या कार्डिओ प्रोटेक्टिव्ह असतात, म्हणजे हार्टला आपल्याला प्रोटेक्टिव्ह इम्पॅक्ट असतो. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये फायटोइस्ट्रोजन्सही असतात. रक्तातली साखर मर्यादित ठेवायलाही त्यांचा उपयोग होऊ शकतो. दुसरं म्हणजे राजगिरा. आणि हे राजगिरा एवढं सुपरफूड आहे की ते फक्त उपासापुरतं मर्यादित न ठेवता बाकीच्या रोजच्या आहारामध्ये सुद्धा आपण त्याचा वापर नेहमी नक्कीच केला पाहिजे. कारण ह्याच्यामध्ये प्रोटीन भरपूर आहे, फायबर भरपूर आहे, त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे आणि त्यामुळे हे आपल्याला रक्तातली साखर नियंत्रित ठेवायला मदत करतं. त्याचप्रकारे अजून एक चांगला कॅल्शियमचा सोर्स म्हणजे तिसरं सुपरफूड ते म्हणजे नाचणी. यामध्ये आयरन सुद्धा भरपूर प्रमाणात असतं आणि हे सुद्धा रक्तातली साखर नियंत्रित ठेवायला मदत करतं. कारण आपण प्रियाज कुकिंग वर हे ज्या मॅमने तिन्ही सीड्स सांगितल्या त्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देते आहे. अळशीचं म्हणजे आपण चटणी रोजच्या आहारात घेऊ शकतो. आणि नाचणीबद्दल बोललात तर आता सध्या उन्हाळ्याची सुरुवात होते आहे, तर नाचणीची आंबील अतिशय पौष्टिक आहे, ती सुद्धा मी आधीच अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देईन. तसंच राजगिराबद्दल बोललात तर राजगिरा पिठाचा ढोकळा तुम्ही कधीही करू शकता, असं ही सुद्धा रेसिपी मी प्रियाज कुकिंग या चॅनलवर दिली आहे, तर त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये तुम्हाला या रिलेटेड रेसिपी नक्कीच बघायला मिळतील. बर्थ कंट्रोल पिल्स म्हणजे गर्भनिरोधक गोळ्या, त्यामुळे मेनोपॉज पुढे जातो का? नक्कीच नाही. असा काही रिसर्चने प्रूव्ह नाहीये की बर्थ कंट्रोल पिल्स जेव्हा आपण त्या गर्भनिरोधकासाठी घेतो, म्हणजे डॉक्टरांच्या अंडर जेव्हा आपण त्या घेतो, त्याच्यामुळे तर कुठल्याही प्रकारचा अशा मेनोपॉज पुढे मागे झालाय असं काही रिसर्चद्वारे प्रूव्ह झालेलं नाहीये. ओके. तसंच योगासने सुद्धा या वयात करू शकतो का म्हणजे नेमके? अगदी नक्की. योग हा कुठल्याही वयामध्ये सुरू करता येतो. युवा वृद्धोती वृद्धो वा असं त्याचं वर्णन केलेलं आहे योगशास्त्रामध्ये. तर योग हे योग साधना ही कोणत्याही वयात चालू करता येते. आणि आसन म्हणजे काय तर स्थिर सुखम आसन.
बरोबर. म्हणजे शरीराचा असा आकृतीबंध त्याच्यामध्ये आपलं शरीर स्थिर असतं आणि मन सुखी असतं. सुखी असतो. अगदी त्यामुळे बरोबर. आपण कधीही योगासनं ही करायलाच पाहिजेत. हम्म. त्याचप्रमाणे हे जे सूक्ष्म व्यायाम योगशास्त्रामध्ये हम्म. सांगितले ते या वयामध्ये खूप चांगल्या पद्धतीने उपयोगी ठरू शकतात. सूक्ष्म व्यायाम म्हणजे आपले जे छोटे छोटे जॉईंट्स आहेत, म्हणजे ही बोटाची छोटी छोटी पेरं किंवा जे पायाची बोटांचे जॉईंट्स आहेत, त्याचप्रमाणे बाकीचे जे मोठे जॉईंट्स आहेत त्या जॉईंट्सचा व्यायाम, त्यांची मोबिलिटी, की जेणेकरून त्यांची हेल्थ सुधारावी आणि त्याच्यामध्ये चांगलं सर्क्युलेशन राहावं, यासाठी हे सूक्ष्म व्यायाम सांगितलेले आहेत. आणि हे सूक्ष्म व्यायाम योग्य योग शिक्षकाच्या अंडर जरूर करावेत. त्याच प्रकारे काही सूर्यनमस्कार, चेअर सूर्यनमस्कार आपल्या आपल्या शारीरिक क्षमतेनुसार नक्की करावेत. त्याच प्रकारे अजून काही योगासनं आहेत, जसं की अर्धमत्स्येंद्रासन, मार्जारासन, गोमुखासन, पवनमुक्तासन, भुजंगासन यासारखी योगासनं सुद्धा योग शिक्षकाच्या अंडर शिकावीत आणि ती रोजच्या सरावामध्ये ठेवावीत. त्याचप्रमाणे आपण बघितलं की लघवी आपोआप होणे किंवा गर्भाशय खाली सरकणे यासारखा जो त्रास होतो त्याच्यावरती विपरीत करणी मुद्रा ही सुद्धा खूप उपयोगी ठरू शकते. आणि त्यामध्ये केलेले किगल्स एक्सरसाइज आणि म्हणजे तो जो पेरिनियमचा पूर्ण भाग आहे त्याचं आकुंचन प्रसरण करणं, हे जे केगल्स एक्सरसाइज आहे, त्याच्या प्रकारे मूलबंध आणि अश्विनी मुद्रेचा सरावही रोजच्या योग साधनेमध्ये ठेवायला पाहिजे. नक्कीच करायला पाहिजे. पण हे सगळं शरीराबद्दल बोलतोय आपण, पण आज आपण पाहिलं की शरीर मानसिक बदल आणि या वयात दिसतात, त्यासाठी आपण काय प्रयत्न करू शकतो? याचं उत्तरही योग साधना हेच असेल. कारण योग हा केवळ शरीरावरतीच नाही तर मनावरही परिणाम करणारा शास्त्र आहे. किंबहुना शरीर हे फक्त साधन आहे, त्याचा पूर्ण जो परिणाम आहे तो मनावर दिसून येतो. सो त्यासाठी, आणि योग म्हणजे फक्त आसनच नाही, तर हा एक अष्टांग योग आहे ज्याच्यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी या अशा 8 अंगांमध्ये तो विभागलेला आहे. सो मानसिक बदलांसाठी आपण ही योगिक जीवनशैली अंगीकारू शकतो, ज्यामध्ये यमनियमांचा खूप मोठा रोल आहे. यमनियम म्हणजे काय, तर यम म्हणजे सोसायटीमध्ये, समाजामध्ये राहण्याचे नियम, आणि नियम म्हणजे पर्सनल रूल्स. सो हे काय आहेत, तर यमामध्ये अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह यांचा अंतर्भाव होतो. यामध्ये अहिंसा हे सर्वात महत्वाचं आहे. म्हणजे आपण बघतो की फक्त शारीरिक हिंसा याचा एवढाच मर्यादित अर्थ न घेता मानसिक हिंसा आणि कायिक हिंसा पण आपल्याला करायची नाही. म्हणजे कुठल्याही प्रकारे मनामधून हिंसक विचार आणि वाणीमधून हिंसक बोलणं हे करायचं नाहीये. त्याच प्रकारे नियम सुद्धा सांगितले आहेत, जसं की शौच, संतोष, तप, स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान. यामध्ये ईश्वर प्रणिधान हे खूप महत्वाचं आहे, ज्याच्यामध्ये आपण आपला स्वयं समर्पित करून, म्हणजे अहंभाव टाळून आपण त्यामध्ये ईश्वर प्रणिधान करत असतो. सो हे यमनियम झालं. त्याच प्रकारे प्राणायामाचा अभ्यासही आपल्याला करायला पाहिजे, कारण मन याच्यावरती तर काय आपलं कंट्रोल राहू शकत नाही, कारण ते चंचल आहे. त्याचा ते काही असं मटेरियल नाही की ज्याला आपण पकडून ठेवू शकतो, बरोबर. मग त्याच्यावरती नियंत्रण आणायचं कसं, तर त्याला श्वासाद्वारे नियंत्रित करायचं. कारण श्वास आणि प्राण, म्हणजे प्राण श्वास जो आहे त्याचा आणि मनाचा एक गहिरा संबंध सांगितलेला आहे, मन पवन संबंध म्हणून. आणि त्यामुळे प्राणायामाद्वारे आपण आपल्या मनावर नियंत्रण आणायचं आहे. योग्य शिक्षकाच्या अंडर शिकलेले काही प्राणायाम, म्हणजे जसं की अनुलोम विलोम आहे, शीतली, शीतकारी, तसंच भ्रामरी आणि चंद्राभ्यास यासारखे प्राणायाम आपल्या नित्य सरावामध्ये आपण ठेवू शकतो. तसंच ओंकार जप आहे, प्रणव साधना आहे, आणि गायडेड मेडिटेशन किंवा गायडेड रिलॅक्सेशन ज्याला आपण योगनिद्रा म्हणतो, याचाही ही वैचारिक गुंतागुंत सोडवायला, भावनिक संतुलन ठेवायला खूप चांगल्या पद्धतीने मदत होते, ज्याने आपल्याला डीप रिलॅक्सेशन मिळतं. आणि त्यामध्ये केलेल्या पॉझिटिव्ह अफर्मेशन्सनी आपल्याला सकारात्मक आणि स्वीकारात्मक व्हायला जास्ती मदत होते. सो योग साधना अगदीच महत्वाची आहे. नक्कीच. त्यामुळे ध्यान, धारणा हे सुद्धा करणं तितकंच मेडिटेशन कडे आपण वळणारच आहोतच. पण मेडिटेशनला बसलं की परत नवीन विचार येतात, बरंच मन चंचल होतं आणि कधी कधी भीती वाटते, तर त्यासाठी काय करायला पाहिजे नेमकं? नक्कीच, म्हणजे आपण असं म्हणतो की मला आता कुठलाच विचार नाही करायचा आहे, त्यावेळीच अजून भरपूर विचार मनामध्ये यायला लागतात. खरं तर माझा साक्षात्कारी हृदयरोग या पुस्तकामध्ये डॉक्टर अभय बंगाने सुद्धा हेच लिहिलंय की मेडिटेशनला बसलं की भरपूर विचार येतात आणि मग येतच राहतात विचार. आणि ते असं म्हणतात की विचार हा मनाला झालेला कॅन्सर आहे.
या शब्दामध्ये त्यांनी तिथे वर्णन केलंय. पण मग यावर मात कशी करायची, तर मनात येणारा प्रत्येक विचार हा आपण तटस्थपणे बघायला पाहिजे. म्हणजे तो विचार आला की त्याच्यावर अजून उहापोह न करता, त्याच्यावरती अजून अनालिसिस न करता त्याच्याकडे फक्त तटस्थपणे बघायचं आणि सोडून द्यायचं. ओके. आणि हे असं तटस्थपणे बघण्याची भूमिका जेवढी वाढत जाते तेवढा आपण ते अधिक चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये प्रोग्रेस करू शकतो. पण मग तसे विचार येतच राहतात असं जर होत असेल तर मग नो थॉट ह्या प्रोसेसकडे आपण जाण्यापेक्षा काहीतरी एक विषय घ्यावा आणि त्या अनुषंगाने त्याच्याबद्दलचे विचार करत राहावेत. म्हणजे कॉन्सन्ट्रेशन करावं. जसं की बागकाम करताना तिथली पानं, फुलं, त्याचा रंग, त्याचा वास, ती माती याकडेच आपण त्यावरच कॉन्सन्ट्रेट करावं आणि त्यामध्येच गुंग व्हावं. म्हणजे माइंडफुलनेस टेक्निक आपण ज्याला म्हणतो त्याची प्रॅक्टिस करावी. आणि असंच जॅपनीज टेक्निक सुद्धा आहे जे चहा करताना मेडिटेट करतात, ज्याला झेन मेडिटेशन असं म्हणतात. सो त्यामध्ये सुद्धा चहा करताना ती चहा पावडर, मग त्यातून येणारा वास, ते बुडबुडे, त्याचा अरोमा आणि मग त्यानंतर तोच चहा शांतपणे बसून सजगतेने, अवेअरनेसने प्यायचा. सो अशा पद्धतीने हे टेक्निक सुद्धा आपण अवलंबू शकतो. आणि त्यामध्ये काय होतं, या मेडिटेशनमध्ये चहा हा ध्यानाचा विषय आहे. पण ह्या ध्यानाचा विषय जेव्हा एखादी परमेश्वराची मूर्ती होते, म्हणजे आपण बघतो की या ठिकाणी मग हा भक्तियुगाचा प्रवास चालू होतो. आणि आपण प्रॅक्टिकली सुद्धा बघतो की या वयातल्या ज्या बायका आहेत त्या नामस्मरण करणं किंवा पोथी वाचणं किंवा भजनी मंडळाचा भाग होणं हे यामध्ये त्या रमलेल्या असतात. तर का तर त्यांना त्यातून ते भावनिक संतुलन मिळतं, विचारांचा गुंता सुटायला मदत होते, त्या भक्तीतून त्यांना शक्ती मिळत असते. आणि ही एक धार्मिक कृतीच नाहीये, म्हणजे तर तो एक आपल्या भावनांवरती नियंत्रण ठेवण्याचा एक चांगला उपाय आहे. आणि जेव्हा हा परमेश्वर आपल्या ध्यानाचा विषय होतो मग त्यामध्ये पुढे जाऊन आपल्याला केवळ मग परमेश्वराची मूर्तीची गरज लागत नाही, फक्त त्याचे विचार सुद्धा आपल्याला ध्यानासाठी पुरतात. आणि मग त्यानंतर या प्रवासात त्याही पुढे जाऊन त्याचे जे गुण आहेत परमेश्वराचे ते आपण आपल्यात अंगीकारण्याचा प्रयत्न करतो. म्हणजेच आपण आपलं स्वत्व बाजूला ठेवून किंवा स्वत्व त्याच्या चरणाशी अर्पून किंवा आपला अहंभाव सोडून आपण आपल्यामध्ये बदल करायला तयार होतो, या बदलांना ऍक्सेप्ट करायला तयार होतो. आणि गीतेमध्ये सुद्धा सांगितलं आहे की सगळ्यात श्रेष्ठ जो आहे तो भक्तियोग आहे. सो ज्यामध्ये आपण आपलं समर्पण करतो आणि ह्या बदलांना चांगल्या प्रकारे सामोरं जायला आपल्याला त्यामुळे मदत होते. आणि नक्कीच हा जो अष्टांग योग आहे हा भक्तियोग आहे. त्यामुळे काय होतं ना की आपलं जे शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आध्यात्मिक आणि भावनिक संतुलन वाढायला मदत होते. आणि आपल्याला अजून यासाठी काय पाहिजे, कारण मन कंट्रोल पाहिजे. सो हे संतुलन वाढायला मदत होते. आणि आपले जे काही या वयामध्ये झालेले बदल आहेत ते चांगल्या पद्धतीने स्वीकारायला, त्याकडे सकारात्मकतेने बघायला यामुळे नक्कीच मदत होते. आणि एक प्रार्थना आहे मुक्तांगण पुनर्वसन केंद्राची, ती मला असं वाटतं की या ठिकाणी मी सांगावी, कारण ती सर्वसमावेशकच आहे प्रार्थना. त्यामध्ये ते असं म्हणतात की जे टाळणे अशक्य दे शक्ती ते सहाय्या, जे टाळणे अशक्य दे शक्ती ते सहाय्या, जे शक्य साध्य आहे निर्धार दे कराया, माझं काय शक्य आहे, आहे अशक्य काय, माझे मला कळाया, दे बुद्धी देवराया. बरोबर, अगदी. कारण मन कंट्रोल असेल तर मग शरीर काम करतं, मनात चंचल असेल तर मग आपण मोस्टली त्याच्याकडेच लक्ष असतं. अगदी बरोबर. मॅम, तुम्ही माझ्या चॅनलवर आलात आणि मेनोपॉज बद्दल खूप छान माहिती लोकांना दिली, तर नेमका तुमचा अनुभव कसा होता? नक्कीच खूप छान होता. ही इंटरॅक्शनही खूप छान वाटली. आणि तुमचं चॅनल प्रियाज कुकिंग या चॅनलवरती तुम्ही नवीन सेगमेंट सुरू केलाय, पॉडकास्ट आणि रेसिपी असा, त्याच्यामध्ये तुम्ही एक्सपर्टना बोलून ही माहिती तर शेअर करताच, पण त्याबरोबर खूप छान रेसिपी सुद्धा दाखवता. सो या प्रियाज कुकिंग या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन प्रेस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. नक्कीच. आणि या पॉडकास्टद्वारे आम्ही माहिती तर दिलीच, पण तुम्हाला जर काही क्वेरी असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. तसेच तुम्हाला मॅमचा ऍड्रेस, क्लिनिकचा ऍड्रेस आणि मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तसंच आजच्या पॉडकास्टमध्ये अजून एक गोष्ट क्लिअर झाली, मेनोपॉज हा एक डिसीज नाही, पण अवेअरनेस आणि केअर खूप गरजेची आहे. आपल्याला काळजी ही करायला बरोबर घ्यायची आहे.
हॅपी वुमन्स डे. हॅपी वुमन्स डे.